नमस्कार. क्लासिक मराठी कुकिंगमध्ये मी प्रिया आणि मी तेजल तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करीत आहोत. आज आपण या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत 1 किलो चिकन दम बिर्याणी. किलो चिकन दम बिर्याणी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे 1 किलो चिकन, अर्धा किलो तांदूळ, 2 चमचे बिर्याणी मसाला, 2 चमचे चिकन मसाला, 2 चमचे तिखट मसाला, 3 टमॅटो उभे चिरलेले, चवीनुसार मीठ, तेजपत्ता, 2 चक्री फूल, इलायची, काळी मिरी, लवंगा, दालचिनी, दही, 2 चमचे तूप, पुदिना, काजू, 4 हिरव्या मिरच्या, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, तळलेला कांदा. आता आपण चिकन मॅरिनेट करणार आहोत. त्यासाठी आपण आधी स्वच्छ धुतलेलं चिकन घेऊया. चिकन मॅरिनेशन करून झालेलं आहे. आता आपण भात शिजवून घेऊया. त्यासाठी पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि तांदूळ 20 मिनिटं झाले भिजत ठेवलेले आहे. त्यामध्ये आपण तेजपत्ता, दालचिनी, इलायची, लवंग आणि काळी मिरी टाकणार आहोत. 2 चमचे तेल टाकणार आहोत. चवीनुसार मीठ. पाण्याला आता मस्त उकळी आलेली आहे. भिजवलेला तांदूळ आता आपण शिजवून घेऊया. फक्त 75% आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचं. पाच मिनिटं झालेली आहेत. आपण तांदूळ शिजवून ठेवलेला आणि आता आपण चेक करूया तो शिजलाय की नाही. तो असं तुटत असेल तर परत थोडा वेळ शिजवून घेऊया. अजून हा भात कच्चाच आहे. थोडा वेळ आपण शिजवून घेऊया त्याला. आपण चेक करून घेऊया तो शिजलाय की नाही. तो शिजलेला आहे पूर्ण. आता आपण त्याला काढून घेऊया. आता चिकन आपण मॅरिनेट करून घेतलेलं आहे. भात पण आपल्याला हवा तसा शिजला आहे. आता आपण बिर्याणी बनवायला घेऊया. त्यासाठी आपण आधी भांड्यामध्ये चिकन घालून घेऊया. चिकन आता आपण सगळं खाली टाकून घेतलेलं आहे आधी भांड्यामध्ये. आता त्याच्यावरती हा आता आपण भात टाकून घेऊया.
आपण थोडासा कलर टाकूया. त्याच्यानंतर थोडासा पुदिना टाकूया. कोथिंबीर. एक चमचा तूप टाकूया. आपण आता हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे म्हणून जेणेकरून आपण हे सील करून घ्यायचं आहे. जेणेकरून त्याच्यातली हवा आपली बाहेर नाही येणार. हे आपण सगळ्या बाजूने चोपाला लावून घ्यायचं आहे. त्याच्यावर झाकण ठेवूया जेणेकरून त्याची हवा बाहेर जाणार नाही. बिर्याणीचं भांडं आता आपण सील करून घेतलेलं आहे. आपण आता आधी 5 मिनिटं छोट्या गॅसवरती ठेवूया. त्याच्यानंतर 7 मिनिटं पुढची आपण बारीक गॅसवरती ठेवूया आणि उरलेली 20 मिनिटं आपण तव्यावरती करून घेऊया जेणेकरून त्याला चांगला दम बसेल. आता बारीक गॅसवरती आपण हे बिर्याणी थोडी शिजवून घेतलेली आहे. एका साईडला तवा घेतला आहे आपण बारीक गॅसवरती कापड ठेवलेला आहे. आता 30 मिनिटं पुढची आपण पातेला त्याच्यावरती ठेवूया. मिनिट आता तव्यावरती आपली दम देऊन झालेली आहे. आता आपण उघडून बघूयात ती कशी झाली आहे.